नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC ऐकूमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आयोगातर्फे एक महत्त्वपूर्ण अपडेट आली, जी एक्झाम रविवारी झाली 21 मार्च 2021ला. एक्झामचं नाव होतं राज्यसेवा पूर्व परीक्षा 2020. तर ही एक्झाम संबंधी आता आन्सर की आयोगाने रिलीज केली आहे. ती आन्सर की जर पाहिजे असतं तुम्हाला आयोगाच्या वेबसाईटवर सुद्धा पाहायला भेटेल किंवा आपले टेलिग्राम चॅनल आहे त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला अवेलेबल करून दिली आहे. की या व्हिडिओमध्ये आपण स्क्रोल करून ती आन्सर की सुद्धा पाहणार आहे. ओके, ज्यावेळी आन्सर की नंतर तुम्ही तुमचा स्कोर काढता, ओके, ते स्कोर आपल्या कम्युनिटी टॅबमध्ये एक पोल सुद्धा घेतला, त्या ठिकाणी तुम्ही सबमिट करा, जेणेकरून आपण एक जनरली जो कटअप लागणार आहे त्याचा अंदाज थोडाफार बांधू शकतो. ओके, त्या व्हिडिओमध्ये आपण जी आन्सर की आली ती आन्सर की आपण स्क्रोल करू. ओके, ही जी आन्सर की आपण पार्ट 1 म्हणतो GS1चे, याच्यानंतर आपण सीसेटची पाहू.